हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी. माझी रेसिपी या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरगुती पद्धतीने पण रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी बनवणार आहोत. ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि पावभाजी म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. चला तर मग पटकन या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी भाज्या शिजवण्यासाठी एक कुकर घेतलाय आणि त्यामध्ये एक 2 मोठ्या आकाराचे बटाटे मी त्याच्या साली काढून असे काप करून घेतले आणि 2 शिमला मिरची मीडियम आकाराच्या स्वच्छ धुवून असे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत ते घालूया. आणि इथे 1 वाटी मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल मटार असतील ते घ्या. आणि यामध्येच 1 वाटी फ्लावरचे काप घेतलेत, मी फ्लावरचे तुकडे करून घेतलेत आणि हे कोमट पाण्यामध्ये मीठ घालून मी थोडा वेळ भिजत ठेवले होते. म्हणजे त्यामध्ये जर आळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या निघून जातील. आणि यामध्येच आपल्याला 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घेणार आहे. इथे मी 4 शिट्ट्या काढून या भाज्या सगळ्या शिजवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच घोटून घ्यायच्या आहेत. घोटून घेतल्यामुळे भाजीला खूप छान असा घट्टपणा येतो. इथे मी छान असं स्मॅश करून घेतलं आहे. आणि फोडणी देण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल घेतलं आहे आणि 1 मोठा चमचा बटर घेतलेला आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी नुसत्या बटरचा वापर केला तरीही चालेल, पण फक्त बटर घातलं तर ते करपतं, म्हणून मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरा. शक्यतो पावभाजीसाठी बटरच वापरायचा असतो. आणि यामध्ये मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला कांदा हा पूर्ण गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पावभाजी बनवताना कांद्याचे प्रमाण जास्त घ्यायचे असते. आणि इथे मी छान असा कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घेतला आहे. आणि यामध्येच 2 चमचे इतकी मी आलं लसूण पेस्ट घेतली, ती घालूया. आणि कांद्यामध्येच आपल्याला आलं लसूण पेस्ट देखील शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. इथे छान असं कांदा आणि आलं लसूण पेस्ट ही एकजीव झालेली आहे. कांद्याचे प्रमाण जास्त घेतल्यामुळे पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि आता यामध्ये मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालूया. म्हणजेच कच्चे टोमॅटो 2 मिक्सरला फिरवून घेतलेत आणि अशी प्युरी तयार करून घेतली, ती घालूया. आणि हे छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत टोमॅटो प्युरी ही शिजवून घ्यायची आहे. म्हणजे जोवर आपले टोमॅटो शिजत नाहीत, जोवर साईडने त्याला तेल सुटत नाही, तोपर्यंत आपल्याला टोमॅटो प्युरी ही शिजवून घ्यायची. मी इथे छान अशी टोमॅटो, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट एकजीव करून घेतली आहे. खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे इतकं मी लाल तिखट घेतले, ते घालूया. आणि 1 मोठा चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो घालूया. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि हे छान असं आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्येच मी 1.5 चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे चवीनुसार. आणि यामध्येच आपण जी भाजी शिजवून घेतल्या होत्या त्या घालूया. आणि हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो यामध्ये ही छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने खूप छान अशी आपली भाजी तयार होते. आणि यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, पावभाजी ही घट्टच असते. आणि मी 1 ग्लास पाणी कुकरमध्ये घातलं होतं आणि तेच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून आपल्याला 10 मिनिटांसाठी हे उकळवून घ्यायचे भाजी. इथे 10 मिनिटे ही झालेली आहेत आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आटली देखील आहे, म्हणजे थोडीशी घट्ट देखील झालेली आहे. पावभाजीमध्ये पाण्याचा वापर हा कमीच करायचा आणि अशी उकळी काढून घ्यायची. आणि यामध्ये आता भरपूर सारी कोथिंबीर घालूया. आणि हे मिक्स करून आता आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता ही साईडला काढून ठेवूया. पाव गरम करून घेण्यासाठी मी इथे गॅसवर तवा गरम करून घेतला आहे. आणि असे 2 पाव घेऊन त्याला मधोमध चिरून आतमध्ये बटर लावून असं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि दोन्ही साईडने बटर लावून आपल्याला छान असे पाव भाजून घ्यायचे आहेत. बटर लावून पाव भाजून घेतल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि पावभाजी खातानाही खूप छान लागते. इथे मस्त असे आपले गरमागरम पाव मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने गरम करून घ्यायचे. आणि इथे मी छान अशी भाजी देखील सर्व करून घेतलेली आहे. आणि आपली मस्त गरमागरम घरगुती पद्धतीने बनवलेली पावभाजी तयार आहे. अशा पद्धतीने बनवलेली पावभाजी ही रेस्टॉरंट स्टाईल सारखीच लागते. आणि पावभाजी म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. पावभाजी खायला कुणीही नको म्हणत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा.
जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारीच एक बेल आयकॉन दिलेली आहे, तीही प्रेस करा, जेणेकरून माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.